मधुरा ऐक ना, बोला की. आता 700 रुपये किलो शंकरपाळी आहे. असू देत की. अगं पण ती खाण्यासाठी खुसखुशीत आणि हलकी होत नाही. इतकंच ना, चला मी तयार करते. आणि ही शंकरपाळी तयार करण्यासाठी आपण आहे ना अजिबात इथे मैदा किंवा रवा नाही वापरणार. अगदी घरात जे हाताखाली जे साहित्य असतं ना त्यामध्ये ही शंकरपाळी तयार होते. तर 3 ते 4 साहित्य इतकंच लागतं. आणि आता या नवीन फॉर्मॅटमध्ये आपण काय करतोय ना की व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पूर्ण एक टेक्स्टची स्लाइड मिळेल ज्यामध्ये काय काय प्रमाण घेतलंय, कपचे मेजरमेंट, ग्रॅमचे मेजरमेंट, वजनी किती होणार आहे, नग किती होणार आहे आणि खर्च किती आला आणि किती जणांसाठी पुरेल अशी एक स्लाइड असेल. यामुळे काय होईल ना, तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट काढू शकता, फोटो काढून ठेवू शकता आणि जेव्हा पदार्थ तयार करायचा तेव्हा ते तुम्ही त्याचा उपयोग करू शकता. म्हणजे रेडी रेकनर म्हणून की परत जाऊन सगळी रेसिपी बघायची गरज नाही. तर इथे आपण समप्रमाणात सगळं साहित्य घेतोय. तर अर्धा कप दूध घ्यायचं, यामध्ये आपण घालतोय अर्धा कप साखर, मिसळून घ्यायची. दुधात साखर विरघळेपर्यंत हे गरम करायचं. साखर विरघळली की गॅस बंद करूया. आता बऱ्याच जणांना ना गोड खायला आवडतं. ही परफेक्ट गोडीची शंकरपाळी बनवून तयार होते. पण तुम्हाला अगदीच गोड आवडत असेल तर आणखी 1-2 चमचे तुम्ही साखरेचं प्रमाण यामध्ये वाढवू शकता. आता इथे दुधाला उकळी फुटली आणि साखर पण विरघळली आहे. आता गॅस बंद करायचा, इथून पुढे गॅस सुरू नाही ठेवायचा. आणि यामध्ये घालूयात अर्धा कप दूध, अर्धा कप साखर आणि अर्धा कपच साजूक तूप घालायचं. हेही मिसळून घेऊयात. अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. तर बाउलमध्ये मी घेते 3 कप गव्हाचं पीठ. अगदी अचूक प्रमाण आहे. 3 कप गव्हाचं पीठ लागतं हे इतकं तयार करण्यासाठी. एक हलकासा खड्डा तयार करूयात आणि हे मिश्रण घालूयात आणि मिसळून घ्यायचं. सो हे सगळं व्यवस्थित मोजूनच घेतलेलं आहे मी, म्हणून इतक्या कॉन्फिडेंटली घालते. हे बघा सगळं पीठ यामध्ये चिरलेलं आहे या मिश्रणात. आता हे मळून घ्यायचं आणि गरम मिश्रण असतानाच घाला म्हणजे ते छान मळलं जातं. थंड करून घातलं ना की ते मळलं जात नाही. हे बघा छान घट्ट झालेलं आहे, व्यवस्थित मळलं गेलं आहे. आता यातून आहे ना एक मोठा असा उंडा घेऊयात आणि हे असे फ्लेकी आहे हे असंच राहू दे. हे मोडायची, एकसारखं स्मूथ करायची काहीच गरज नाही. आता हे लाटून घेऊयात आणि हे पीठ आहे ना कधीच शंकरपाळीचं मळून ठेवायचं नाही, लगोलग मळायचं, लगोलग लाटून घ्यायचं. आता बाहेरचं जे हवामान असतं ना त्याचाही या शंकरपाळीवर परिणाम होतो. त्यामुळे जर तुमचं घरातलं म्हणजे AC चालवून करत असाल, मी कायम हे असे पदार्थ करताना AC बंद ठेवते, रूम टेम्परेचरवर घर असू देत. कारण तूप थिजतं आणि मग पीठ हे ना पटकन कडक होतं. पीठ गरम मिश्रण टाकून मळून घ्या म्हणजे ते मळलं जातं आणि हलकंसं गरम गरम असतानाच पटपट पटपट लाटून शंकरपाळी तयार करा. नाहीतर मग खूप वेळ गेला ना की ते असं वाईट थिजतं आणि मग फार त्रास होतो लाटण्यासाठी. आता ही लाटून झाली आहे आणि हे बघा जाडसर ठेवली आहे. 1/2 सेंटीमीटर जाडीचं ही पोळी लाटली आहे. आता हे जे असे पदर दिसत आहेत ना त्याचे छान लेअर सुटतात, पदर सुटतात शंकरपाळीला. म्हणून आहे ना शंकरपाळी लाटताना अजिबात एकसारखं गोळा तयार नाही करायचा, असाच फ्लेकी ठेवायचा. आता ही कड आहे, ही कड काढून घेऊयात. पोळपाटपासून हे सुट्टी करूयात आणि ही लाटलेली शंकरपाळी प्लेटमध्ये काढून घेऊयात. शंकरपाळ्या आहेत ना अशा लगोलग लाटायच्या आणि पॅरलली तळल्या तरी चालतात. आता याच प्रकारे मी सगळं तयार करून घेते आणि पुन्हा सांगते गरम गरम मिश्रण टाका पिठात
आणि हलकंसं गरम असतानाच लाटा, म्हणजे त्यातलं तूप थिजत नाही आणि शंकरपाळी लाटायला जोर लावावा लागेल. आणि AC बंद ठेवा. बघा हे सरसरीत असं लाटलं जातं. मोठ्या ताटलीभर या शंकरपाळ्या तयार झालेल्या आहेत. आता तेलही गरम केलं आहे. तुपात तळायचं तर तुपात तळू शकता. तर इथे मी पाव लिटर तेल घेतलेलं आहे. आधी मोठ्या आचेवर 3 मिनिटं तापवलं. वाफ यायला लागल्यावर मंद आचेवर करून घेतली. आता ही शंकरपाळी यामध्ये सोडूयात. आणि अगदी मंद आचेवर गॅस आहे. तेलात सोडलं की अजिबात त्याला काही टच करू नका. मंद आचेवर अशाच खमंग खरपूस होईपर्यंत तळून घ्या. मोठी आच ठेवू नका, नाहीतर बाहेरनं रंग येतो आणि आत कच्च्याच राहतात. त्यामुळे मंद आचेवर एकसारख्या तळून घेऊया. आता 1 मिनिट झाला. शंकरपाळी तुम्हाला अशी वाटली की छान सील झालेली आहे, तेव्हा मग फोर्कने किंवा चमच्याने हलकंसं ढवळत राहा. बघा खारीसारखे ऑलरेडी पापुद्रे याला सुटायला सुरुवात झालेली आहे. कमाल, क्या बात. आणि पुन्हा सारखे सांगते, तेलात सोडल्यावर 1 मिनिट जाऊ दे आणि मग एखादा चमचा किंवा फोर्क घ्या आणि एकसारखं ढवळत तळून घ्या, म्हणजे एकसारख्या तळल्या जातील. आणि मंद आचेवर करा. अजिबात मोठी आच ठेवू नका, नाहीतर शंकरपाळीना आत कच्ची राहते. तर इथे एक बॅच तळायला बरोबर 4 मिनिटाचा वेळ गेलेला आहे. आणि हे बघा छान बिस्किटाचा रंग येईपर्यंत ही शंकरपाळी तळून झाली आहे. आता ही काढूयात. तेल निथळू पूर्ण आणि टिश्यू पेपरवर काढूयात. आता ही तळून झाली कशी ओळखायची हे बघा. कढईच्या बेसला या सेटल व्हायला सुरुवात होतात. याचा अर्थ आतपर्यंत शंकरपाळी तळून झालेली आहे. आता याच प्रकारे सगळ्या बॅचेस मी तळून घेते. चला ही पुढची बॅच देखील आपली तळून तयार आहे. गव्हाच्या पिठाचे केले तरी खारीसारख्याला भरपूर पदर सुटतात आणि एकदम हलके होतात हे शंकरपाळे. हे तयार करण्यासाठी आपण 60 रुपयाचं तूप वापरलं, साजूक तूप घेतलं होतं. 40 रुपयाचं तेल घेतलेलं आहे. 20 रुपयाचं गव्हाचं पीठ, 5 रुपयाची साखर आणि 5 रुपयाचं दूध. असं सगळं जरी पकडलं तरी 130 रुपये खर्च झालेला आहे. आणि वजनी बरोबर 700 ग्रॅम भरलेली आहे. ही शंकरपाळी म्हणजे या प्रमाणात तुम्ही जर सगळं साहित्य घेतलं तर वजनाला 700 ग्रॅम अचूक भरते. तर पुन्हा भेटूयात अशाच अचूक प्रमाणबद्ध रेसिपीसोबत. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.